आयुर्वेदिक समर टोनर नक्की बनवा। नमस्कार, श्री आयुर्वेदात आपले सहर्ष स्वागत। तुम्हाला सगळ्यांना माहिती उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळा सुरू झाला की घामोळ्याचा त्रास सुरू होतो। अंगावर बारीक बारीक पुरळ येते, शरीराची उष्णता वाढते आणि अंगावर घामोळ्या यायला सुरुवात होते। मग अशा वेळेस आपण खूप जास्त पाणी प्यायला हवं, लिंबू पाणी घ्यायला हवं, त्यामुळे आपल्याला थकवा जाणवणार नाही। आणि हे रॅशेस कमी करण्यासाठी नारळ पाणी आठवड्यातनं 2दा तरी घ्यायला हवे। त्यासोबत आयुर्वेदिक उपाय करणे फार गरजेचे आहे। आज आपण इकडे आयुर्वेदिक टोनर बनवणार आहोत, ज्यामुळे आपल्या शरीरावर ज्या घामोळ्या आल्या आहेत त्यावर तो स्प्रे केला की आपल्याला खूप बरं वाटेल आणि ती घामोळे जातील सुद्धा। आता त्यासाठी आपल्याला काय साहित्य वापरायचे तर ते मी दाखवते। ही कडुलिंबाची पानं आहेत, ही मी वाळवून घेतलेली आहे। ही पानं थोडा 1-2 तास उन्हात ठेवली की सहज वाळते आणि जर नसेल वाळलेली तर झाडाची कवळी पानं टाकली तरी चालणार आहे। साधारणतः 1 वाटी पानं मी इथे घेतलेली आहे। त्यासोबत आपल्याला लागणार आहे मुलतानी माती, थोडीशी हळद, मीठ, चंदन पावडर आणि हे मेथीचे दाणे। हे मेथीचे दाणे वाटून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये। आणि हा कोरपडीचा गर आहे, तो मी काढून घेतलेला आहे। त्याला आपण तुमच्याकडे कोरपडीचा गर नसेल, कोरपड नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा वापरू शकतात। आता कशी करायची कृती हे मी तुम्हाला दाखवते। या ठिकाणी आपण पॅन ठेवलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे। आपण 1 कप पाणी टाकणार आहोत। त्यासोबत आपण 1 वाटी जे कडुलिंबाची पानं घेतली होती त्याला कुस्करून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत। त्यासोबत आपल्याला टाकायचं आहे हळद, साधारणतः अर्धा चमचा, चंदन पावडर अर्धा चमचा, या ठिकाणी मीठ टाकणार आहे आपण 1 चमचा, ही मुलतानी माती आहे, हे 2 चमचे टाकायचे आहे आपल्याला। या मेथ्या आहे जे आपण बारीक करून घेतले आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे, या आपल्याला पूर्ण 1 चमचा टाकायचे आहे। आणि हा जेल कोरपडीचं गर आपण पूर्ण टाकणार आहोत। हे मिश्रण छानपैकी हलवायचं आहे आणि याला जोपर्यंत 1 कपाचा अर्धा कप होत नाही तोपर्यंत उकळवायचं आहे। या ठिकाणी हे छानपैकी उकळलेलं आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि या मिश्रणाला गाळून घेऊ। आता हा अर्क आपला तयार झालेला आहे। आता आपल्या घरात कोणती पण अशी साधी स्प्रेची बॉटल असेल ती धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये हा तयार केलेला आपला अर्क भरून घ्यायचा आहे। आणि ज्या ज्या ठिकाणी
घामोळे असतील त्या ठिकाणी मारून असा लावून टाकायचा आहे. त्यामुळे तुम्हाला खूप बरं वाटेल आणि घामोळ्याही जातील. हा आयुर्वेदिक उपाय आहे, नक्की करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.